डोळ्यांच्या मागे डोकेदुखी। आयुष्यामध्ये प्रत्येकाला आपल्याला कधी ना कधीतरी डोकेदुखीचा अनुभव येतो, पण डोळ्यांच्या मागं असणारी डोकेदुखी ही आपल्याला खूप इरिटेट करते किंवा त्रास देते। आणि ज्यावेळी अशी डोकेदुखी आपल्याला वारंवार होते, त्यावेळी आपल्या दैनंदिन जीवनावर त्याचा परिणाम होतो। जेव्हा तुम्हाला तणाव जाणवतो तेव्हा डोकेदुखीची लक्षणं उद्भवू शकतात। काही ओव्हर द काउंटर वेदनाशामक औषधानं बरं वाटू शकतं, परंतु मायग्रेनसारखी डोकेदुखी ही इतकी तीव्र होऊ शकते की तुमचं दैनंदिन काम करणं हे अवघड होतं। यासारख्या वारंवार समस्या ह्या अधिक गंभीर स्थिती दाखवतात आणि म्हणून तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हवा। नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र पाटील, कन्सल्टंट न्यूरोसर्जन अँड डायरेक्टर, समर्थ न्यूरो अँड सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सांगली मिरज रोड, मिरज। समर्थ हॉस्पिटल हे सांगली मिरज परिसरातील पहिलं 100-बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, जे की फक्त मेंदू, मनका आणि अपघाताच्या रुग्णांसाठी सदैव तत्पर आहे। तुमच्या डोळ्यामधील डोकेदुखीची बरीच कारणं असू शकतात, त्याच्यानुसार वेगवेगळ्या प्रकारचे हेडेक तुम्हाला होऊ शकतात। तर एक्झॅक्ट कुठल्या टाईपची डोकेदुखी तुम्हाला आहे हे निदान करण्यासाठी आपल्याला काही तज्ज्ञ डॉक्टरांची भेट घ्यायला लागू शकते आणि काही तपासण्यासुद्धा करायला लागू शकतात। तुमच्या डोकेदुखीच्या वेदनांचे स्रोत ओळखण्यासाठी तुम्ही प्रथम तुम्हाला कोणत्या प्रकारचा त्रास आहे याचा विचार करा। मायग्रेन डोकेदुखी ही सहसा डोळ्यांच्या मागे खूप जास्त वेदनासह येते। टेन्शन डोकेदुखी, दिवसभर ड्रायव्हिंग केल्यानंतर, स्क्रीनकडे पाहिल्यानंतर किंवा सतत जवळून लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता असलेल्या काही गोष्टी केल्यानंतर तुमची टेन्शन डोकेदुखी ही दिसू शकते। क्लस्टर डोकेदुखी ही सायक्लिक असते, पुरुषांना स्त्रियांपेक्षा जास्त त्रास होतो। सायनस डोकेदुखी, या प्रकारची डोकेदुखी ही बहुतेकदा ॲलर्जीच्या ऋतूमध्ये किंवा ॲलर्जी वाढण्याच्या काळामध्ये दिसून येते। सर्वच प्रकारच्या डोकेदुखी ह्या काही कुठल्या टाईपमध्ये बसवता येणं हे शक्य नसतं, कारण डोकेदुखीची असंख्य कारणं असतात। म्हणजे बऱ्याच वेळा डोळ्यांचा ताण, ऑप्टिक न्यूरायटीस, स्क्लेरायटीस, मायोपिया किंवा काचबिंदू अशा काही डोळ्यांच्या आजारामुळं सुद्धा आपल्याला डोकेदुखी होऊ शकते। झोप न लागणं, मद्यपान, धूम्रपान किंवा तीव्र वास, प्रखर लाईट, अशा अनेक कारणामुळं आपल्याला डोळ्यांच्या मागं डोकेदुखी होऊ शकते। डॉक्टरांना तुमच्या जीवनशैलीबद्दल माहिती न देता डोकेदुखीचं निदान करणं हे खूप अवघड असतं। तुम्हाला कोणत्या डोकेदुखीचा अनुभव येत आहे हे ओळखण्यासाठी त्याच्या संबंधित प्रत्येक विशिष्ट लक्षणं पहा। तुम्ही जर ऑफिसमध्ये काम करत असाल आणि जर तुम्हाला कॉम्प्युटर स्क्रीनकडे बघून डोकेदुखीचा अनुभव येऊ शकतो, डोकेदुखीवर उपचार टाळण्याने ती अजून बिघडू शकते आणि अजून तीव्र होऊ शकते। डोकेदुखीचा त्रास टाळणं म्हणजे तुमच्या ट्रिगर्सबद्दल जागरूक राहणं होय। म्हणजे एखादा तुम्हाला जुनाट आजार असेल किंवा कुठला रोग असेल, तर तुमच्या वेदना दिवसांची संख्या कमी करण्यासाठी त्या आजारावर पहिल्यांदा नियंत्रण मिळवणं हे खूप आवश्यक असतं। जीवनशैलीच्या कारणामुळे तुमच्या डोळ्यामागे वेदना होत असतील तर काही बदल करा, जसं की कॅफीन, अल्कोहोल किंवा प्रक्रिया केलेले पदार्थ हे मर्यादित करा किंवा टाळा। धूम्रपान सोडा, व्यायाम करा, तणाव कमी करा, तुमचा संगणक, फोन आणि इतर स्क्रीनवरून तुम्ही नियमित ब्रेक घ्या। तुम्हाला तुमच्या डोळ्यांच्या मागे वारंवार वेदना होत असतील तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या। तुम्हाला कोणत्या प्रकारची डोकेदुखी आहे हे ठरवण्यासाठी कोणत्याही विशिष्ट चाचण्या नाहीत, त्याऐवजी तुमचे डॉक्टर काही वेळा वेदनांचे स्थान किंवा तीव्रता किंवा संभाव्य कारणावर आधारित तुमचे निदान करतील। डायग्नोसिससाठी काही चाचण्या आवश्यक असतील तर त्यासुद्धा तुम्हाला कराव्या लागतील। जर तुम्हाला तीव्र खूप जास्त प्रमाणामध्ये वेदना होत असतील तर तुम्ही तुमच्या तज्ज्ञ डॉक्टरांना भेटा, ते तुमचे निदान किंवा तुमची लक्षणं ही समजून घेतील, त्यासाठी आवश्यक असणाऱ्या काही चाचण्या सांगतील। त्या चाचण्यांचे रिपोर्टवर आधारित काही रोग असतील तर त्याचा इलाज केला जाईल। त्याचबरोबर जर सर्व चाचण्या नॉर्मल असतील तर ते तुमच्या ट्रिगर फॅक्टरचा विचार करतील, त्याचबरोबर तुमच्या लक्षणावर आधारित तुमच्या डोकेदुखीचे निदान करतील। उदाहरणार्थ सायनोसायटीससाठी काही अँटीबायोटिक औषधं देऊन इन्फेक्शन कंट्रोल केलं जाऊ शकतं किंवा मायग्रेनसाठी ॲक्यूट अटॅक थांबवण्यासाठी काही पेनकिलरची औषधं दिली जाऊ शकतात। त्याचबरोबर मायग्रेन पुन्हा पुन्हा होऊ नये यासाठी काही प्रोफायलॅक्टिक औषधं, म्हणजे प्रोफायनाइल, प्रोप्रेनॉलसारखी औषधं तुम्हाला दिली जाऊ शकतात। तर त्यामुळं तीव्र डोकेदुखी असेल तर नो वेट, तुम्ही तुमच्या तज्ज्ञ डॉक्टरांना भेटा।